कोकण रेल्वेच्या रत्नागिरी स्थानकात आज मोठी दुर्घटना घडताना सुदैवाने टळली। चालत्या ट्रेनमधून उतरणारा तरुण पडला आणि तो ट्रेन खाली जात होता। पण प्लॅटफॉर्मवरती चहा विकणारा युवक व सोबतच सेवेत असलेल्या 2 आरपीएफ जवानांच्या सतर्कतेमुळे युवकाचे प्राण वाचले। या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले। या घटनेची दखल कोकण रेल्वेचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी घेत या तिघांचं विशेष कौतुक केलं। संतोष कुमार झा यांनी या तिघांना प्रत्येकी 5,000 रुपयांचं पारितोषिक जाहीर करून ते तात्काळ त्यांना प्रदान केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।